नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे कलेक्शन आणि मल्टिप्लिकेशन ऑफ अ फ्रॅक्शन. कलेक्शन आणि मल्टिप्लिकेशन ऑफ अ फ्रॅक्शन हे काय आहे, म्हणजे गुणाकार कसा करायचा, आणि त्यावरती प्रॉब्लेम सेट आहे, प्रॉब्लेम सेट 23, तो कसा सोडवायचा. प्रॉब्लेम सेट 23 मधील काही गणितं म्हणजे 3 क्वेश्चन आहेत त्यामध्ये एकूण, पहिला, दुसरा आणि तिसरा. मग पहिल्या क्वेश्चनमध्ये पण अशी गणितं दिली आहेत, 1 2 3 4 असे गणितं दिली आहेत. दुसऱ्यामध्ये पण 4 गणितं आहेत आणि तिसऱ्यामध्ये पण 4 गणितं आहेत. ह्या तिन्ही क्वेश्चनमधील, नीट आहे का, ह्या तिन्ही क्वेश्चनमधील पहिला, दुसरा आणि तिसरा, ह्या तिन्ही क्वेश्चनमधील मी तुम्हाला एक एक गणित सोडवून दाखवतो की कशी गणितं सोडवायची. हे सगळं मी तुम्हाला कसं नीट सांगतो, कसं सोडवायचं. हे तुम्ही काय करायचं, त्याच पद्धतीनं राहिलेली जी ह्यामध्ये 3 राहतील, ह्यामध्ये 3 राहतील आणि ह्यामध्ये पण 3 गणितं राहतील, ही 3 गणितं काय करायचे तुम्ही सोडवायची आहेत. पहिल्यांदा प्रश्न बघा. प्रश्न काय सांगितलं आहे, क्वेश्चन फर्स्ट अगोदर बघू आपण. क्वेश्चन फर्स्टमध्ये काय सांगितलं आहे, व्हॉट इज द 1/3 1/3 व्हॉट इज द 1/3 ऑफ ईच ऑफ द कलेक्शन गिवन बिलो. म्हणजे खाली काही कलेक्शन दिलेत. कलेक्शन म्हणजे नेमकं काय हे का, 15 पेन्सिलचं कलेक्शन आहे, 21 बलून्स. मग आता 15 पेन्सिल 1/3 आपण बघा कधी म्हणतो का नाही, तुला समजा आपण काहीतरी एक पूर्ण वस्तू घेतली, भाकर घेतली, समजा चपाती घेतली, जर आपण चपातीमध्ये निम्मी चपाती किंवा चतकोर चपाती असं काहीतरी म्हणतो, त्याला निम्मी अर्ध म्हणतो की नाही, पाऊ चपाती, त्या पद्धतीनं एकूण 15 पेन्सिल आहेत. 15 पेन्सिलच्या 1/3 किती पेन्सिल होतील हे विचारलं आहे. तसं इथं 21 बलून्स आहेत, 21 बलून्सच्या 1/3 किती होतील हेही विचारलं आहे. तसंच इथं बघा, व्हॉट इज द 1/5 म्हणजे एकूण 5 भाग करायचे, त्या 5 भागापैकी एक भाग ऑफ ईच ऑफ द फॉलोविंग, म्हणजे 20 रुपयाचे किती भाग करायचे, 5 भाग करायचे, 5 भागापैकी एक भाग म्हणजे किती झाले असं विचारले. मग पहिला प्रश्न बघा, त्यातलं फक्त एकच, ह्यामधलंही एक, त्यामधलं एक आणि त्यामधलं सुद्धा एक एक गणित सोडून दाखवतो. उत्तरामध्ये बघा, पहिलं गणित मी सोडवणार आहे म्हणून मी पहिल्यांदा काय घेतलं, इथं त्यांनी दिलं होतं 15 पेन्सिल्स म्हणून मी काय घेतोय 15 पेन्सिल्स. 15 पेन्सिल, एकूण किती पेन्सिल्स होत्या, 15 पेन्सिल. आता लक्षात ठेवा, ऑफ हा जर शब्द आला, ऑफ जर शब्द आला तर आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. ऑफ शब्द आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गुणाकार करायचा आहे. म्हणजे आपल्याला इथं सुद्धा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग गुणाकार करताना काय करायचं आहे, तर असं लिहायचं तुम्ही, 15 पेन्सिल्स 1/3 ऑफ 15 पेन्सिल्स. 1/3 ऑफ 15 पेन्सिल्स असं लिहायचं. मग इज इक्वल टू करायचं, 1/3ला 1/3ला आहे असंच, 1/3ला 1/3. ऑफच्या ऐवजी काय करायचं, गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आणि 15ला 15. बघा आणखीन एकदा, 15 पेन्सिलला 15 पेन्सिल पहिलं होतं म्हणून आहे असं घेतलं मी. 1/3 इथं 1/3 1/3 होतं म्हणून मी इथं काय घेतलं 1/3. 1/3 ऑफ 15 पेन्सिल, 1/3ला 1/3, ऑफच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह, 15ला 15 इज इक्वल टू. आता इथं बघा, 3च्या पाड्यामध्ये 15 कोणत्या नंबरला आहे, 3च्या पाड्यामध्ये 15 कोणत्या नंबरला आहे बघा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12 आणि 3 5 15. म्हणजे इथं 3 1 जा 3, 3 5 जा 15. मग राहिलं काय तुमच्याकडे 1 × 5. मग 1 × 5 इज इक्वल टू काय राहिलं, फक्त 5. मग तुम्ही उत्तर काय लिहिणार, 5 पेन्सिल्स. 5 पेन्सिल्स बरोबर आहे, 5 पेन्सिल्स झालं, हे तुमचं उत्तर झालं. मग ह्याच पद्धतीने काय करायचं, तुम्ही 21 बलूनचं पण असं सोडवायचं आहे आणि त्याच्या खालची गणितं आहेत ती सुद्धा काय करायची आहेत, अशी सोडवायची आहेत. आता दुसऱ्या प्रश्नात बघा, दुसऱ्या प्रश्नात काय सांगितले, व्हॉट इज द 1/5 ऑफ ईच ऑफ द फॉलोविंग. आता 1/5 इथं किती विचारलं होतं, 1/3 विचारलं होतं आणि इथं किती विचारलं आहे, 1/5. मग जसं तुम्ही पहिल्यामध्ये सोडवलेलं आहे, म्हणजे कसं 1/3 मध्ये जसं सोडवलं होतं तसंच काय करायचं आहे, 1/5ला सुद्धा काय करून घ्यायचं आहे, सोडवायचं आहे. मग आता बघा उत्तरात 20 रुपीजसाठी मी पहिला लिहिलं 20 रुपीज. 20 रुपीज हे लिहून घेतलं. मग तुम्ही कसं लिहिणार, किती, 1/5 ऑफ 20 रुपीज. 1/5 ऑफ 20 रुपीज इज इक्वल टू 1/5ला 1/5, ऑफच्या ऐवजी कोणतं चिन्ह घ्यायचं, गुणाकाराचं, आणि मग किती 20, ऑफच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह आणि 20. मग 5च्या टेबलमध्ये, 5च्या टेबलमध्ये 20 कोणत्या नंबरला आहे, कितव्या नंबरला आहे, 4 नंबरला. 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20. मग इथं 5 4 जा 20 इज इक्वल टू 1ला 1 घेतलं इंटू 4ला 4 घेतलं. मग 1 × 4 किती होणार आहे, 4. मग उत्तर काय आलं तुमचं, तर उत्तर किती येतं आहे 4. पण हे 4 काय आहेत रुपीज आहेत. 4 काय आहेत
4 रुपीज हे झालं तुमचं उत्तर. 1/5 ऑफ 20 रुपीज इज इक्वल टू किती आलं 5. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला 20 रुपये होते, त्या 20 रुपयाचे किती भाग करायचे 5 भाग करायचे आणि 5 भागापैकी एक भाग जर 20 रुपये. ह्याचा अर्थ काय होतो साधारणतः समजा एकूण 20 रुपये आहेत आणि 20 रुपये मला किती मुलांमध्ये वाटायचे आहेत तर 5 मुलांमध्ये वाटायचे आहेत. 5 जण मुलं आहेत आणि 5 मुलांमध्ये किती रुपये वाटायचे आहेत 20 रुपये. मग एका मुलाला किती रुपये येतील हेच विचारलं आहे. मग काय होतील एका मुलाला किती रुपये येणार आहेत 4 रुपये, प्रत्येकी 4, प्रत्येक ह्याला 1ला 4, दुसऱ्याला 4, तिसऱ्याला 4, चौथ्याला 4 आणि 5व्याला 4 अशा पद्धतीनं. तसंच इथंही बघा 15 पेन्सिल्स आहेत आणि 3 मुलांना वाटायचे आहेत, मग एकाला किती येणार 5 पेन्सिल येतील. मग अशा पद्धतीनं राहिलेलं तुम्ही तिसरं जी गणित राहतील 3 गणित राहतील ती गणितं काय करायचे आहेत तुम्ही सोडवायची आहेत. हे सोपं आहे, अवघड नाही. आणि क्वेश्चन थर्डमध्ये फाइंड द पार्ट ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग नंबर्स इक्वल टू द गिवन फ्रॅक्शन. म्हणजे आता 30 आहे आणि इथं 2/3 आहे. मग 2/3ला कसं करायचं तुम्ही तर उत्तरामध्ये बघा प्रश्न पहिला सोडवतोय म्हणून 2/3 ऑफ 30. 2/3 ऑफ 30. परत काय करायचं इज इक्वल टूचं चिन्ह करायचं 2/3ला 2/3 ऑफच्या ऐवजी कोणतं चिन्ह घ्यायचं गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आणि 30ला 30. आता 3च्या टेबलमध्ये 30 लक्षात ठेवा ह्या दोघांचा भागाकार होत असतो. 3च्या टेबलमध्ये 30 10th नंबरला आहे 3 10 30. मग इथं 3 10 इज इक्वल टू 2ला 2 आहे असंच घ्यायचं इंटू इथं किती आहे 10 इज इक्वल टू 2 10 20. मग उत्तर किती आलं आपलं 20. मग ह्याच पद्धतीनं पुढचं एक गणित लगेच सोडून दाखवतो. दुसरं गणित बघा 7/11 ऑफ 22 इज इक्वल टू करायचं 7/11 ऑफच्या ऐवजी इंटू आणि 22 इज इक्वल टू 11 1 11 11 2 22. मग 7 इंटू 2ला 2 घेतलं 7 2 14 झालं उत्तर. मग अशा पद्धतीनं बघा हे गणितं सोडवायचे. इथं मी फक्त 1 सोडून दाखवलं आहे, इथंही 1 सोडून दाखवलं आहे, इथं 2 सोडून दाखवलेत. मग ह्यामधले 3 आणि ह्यामधले 2 असे मिळून एकूण टोटल गणितं 8 गणितं तुम्हाला सोडवायचे आहेत. अजून 8 गणितं सोडवायचे आहेत. कोणत्या आपल्या प्रॅक्टिस सेटमध्ये प्रॉब्लेम सेट इथं लिहितो बघा ह्या ठिकाणी प्रॉब्लेम सेट 23. त्यातले सर्व गणितं सोडवायचे आहेत. पहिला, दुसरा, तिसरा त्यामध्ये सब क्वेश्चन दिलेत ते सगळे सब क्वेश्चन काय करायचे सोडवायचे आहेत. जर तुम्हाला ह्याच्यावर काय अडचण असेल तर काय करा व्हिडिओ अजून एकदा बघा. तरी पण जर अडचण आली तर ह्या नंबरवरती 87 88 52 18 96 ह्या नंबरवरती काय करायचं आहे कॉल करायचं आहे. मी तुम्हाला समजावून सांगतो. ओके.